बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कुडाळ तालुक्यातील शिंदे शिवसेनेचे सक्रिय कार्यकर्ते बाळकृष्ण उर्फ बाळा पावसकर यांनी अधिकृतपणे ठाकरे सेनेत जाहीर प्रवेश केला. माजी आमदार तथा शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव नाईक यांच्या मुख्य उपस्थितीत कुडाळ इथं हा पक्ष प्रवेश पार पडला. 2 वर्षांपूर्वी बाळा पावसकर यांनी ठाकरे सेनेतून शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. मात्र आज त्यांनी पुन्हा आपल्या मूळ पक्षात परतण्याचा निर्णय घेतला. ठाकरे सेनेत प्रवेश करताच त्यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांची कुडाळ तालुका प्रवक्तेपदी तातडीनं नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, जिल्हा प्रमुख वैभव नाईक यांच्या नेतृत्वावर आणि ध्येयधोरणांवर विश्वास ठेवून आपण ठाकरे शिवसेनेत प्रवेश केल्याचं बाळा पावसकर यांनी सांगितलंय. काही कारणास्तव मी दुसरीकडे गेलो होतो शिंदे गटात, पण काही कारणास्तव मला तिकडे पटलं नसल्या कारणामुळे मी परत माझ्या स्वभागात मी परतलो आहे. सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब, सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब, सन्माननीय विनायक राऊत साहेब, सन्माननीय वैभवजी नाईक साहेब यांच्यावर विश्वास ठेवून परत मी पक्षामध्ये आलो आहे. ते जोराने मी काम करणार आहे. जसा 2005मध्ये काम केलं तसेच आज मी काम करणार आहे. सर्वांना विश्वासात घेऊ.